गुड इव्हनिंग फ्रेंड्स, वेलकम बॅक टू क्रेविंग्स विथ शीतल चॅनल. इव्हिनिंग म्हणलं की चहा किंवा कॉफी ही आलीच आणि चहा किंवा कॉफी आली की त्यासोबत जर मिरची भजी भेटली मग तर मस्तच, हो ना? तर चला आज आपण अशाच एका क्रेविंगची रेसिपी बघणार आहोत जी की चहासोबत होते, म्हणजे मिरची भजी. चला तर मग आपल्या रेसिपीकडे वळूया. तर फ्रेंड्स, हा आहे चहा आणि ही आहेत भजी. तर चला रेसिपीकडे वळूया. त्यासाठी मी ढोबळी मिरची घेतलेली आहे. 5-6 मिरच्या लांबट प्रकारच्या ह्या स्वच्छ पाण्याने धुवून एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं. त्यानंतर एका पातेल्यामध्ये आधीच मी थोडंसं पाणी गरम करून ठेवलं आहे, म्हणजे फ्लेम ऑन आहे. एक पाण्याला उकळी आली की त्यामध्ये त्या मिरच्या टाकायच्या. 2-3 मिनिट उकळल्या की त्या मिरच्या एका प्लेटमध्ये काढून घ्यायच्या. आणि या मिरच्या काढून झाल्या प्लेटमध्ये की त्याला थोडंसं मधून स्लिट करून घ्यायचं, कट्स मारून घ्यायचे. आता या मिरच्या बाजूला ठेवून देऊ आपण. त्यानंतर भजी बनवणार आहोत. तर बेसनचं बॅटर तर लागणारच. त्यासाठी मी एका बाउलमध्ये 2.5 कप एवढं बेसन घेत आहे. त्यामध्ये 1 चमचा लाल तिखट, थोडीशी हळद, नंतर थोडंसं मीठ म्हणजे तुमच्या चवीनुसार. नंतर त्यामध्ये जिरे आणि ओव्याची पूड टाकून घ्यायची आहे, 1 चमचा एवढी. जिरे ओवा पूड मी नेहमी थोडंसं गरम करून ही पूड बनवून एका डब्यामध्ये ठेवत असते. नंतर त्यामध्ये थोडासा सोडा टाकायचा आहे. सोडा जास्त नाही टाकायचा, कारण सोडा जर जास्त झाला तर भजी खूप तेल सोक करतात. नंतर थोडीशी धणेपूड जाणार आहे त्यामध्ये. हे सगळं मिश्रण थोडंसं कोरडंच मिक्सअप करून घ्यायचं, जेणेकरून पाणी टाकलं की ते एका ठिकाणीच एखादा मसाला नाही बसणार. पाणी टाकूनही व्यवस्थित मिक्सअप करून घ्यायचं, चांगलं फेटून घ्यायचं हे मिश्रण. 1.5 कप एवढं पाणी टाकायचं आहे त्यामध्ये. त्याची कन्सिस्टन्सी बघू शकता. त्या मिरच्यांमध्ये शेंगदाण्याचा कूट भरून घ्यायचा आहे. कढईमध्ये आधीच तेल तापत ठेवायचं आहे आणि त्या मिरच्यांना व्यवस्थित बॅटर कोट होऊ द्यायचं आहे. त्यानंतर तेल गरम आहे की नाही हे आधी चेक करायचं आहे. जर तेल व्यवस्थित गरम झालं असेल तर त्यामध्ये ते भजे टाकायचे आहेत आणि व्यवस्थित मीडियम फ्लेमवरती तळून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपली भजी रेडी आहेत एन्जॉय करण्यासाठी. तर त्यावरती तुम्ही कुठलाही मसाला टाकू शकता, अंबारी मसाला किंवा गरम मसाला वगैरे.